हरिओम, माझं नाव प्रीतम सिंह जोशी. माझं उपासना केंद्र आगाशी उपासना सेंटर. मला आलेला अनुभव असा आहे की हा सेंटरवरतीच एक अनुभव आलेला आहे माझा. इलेक्ट्रॉनिक्स याच्यामध्ये आलेलं आहे. बापूंचं शनिवारी उपासनाच्या वेळेला जेव्हा आगमन झालं, त्यावेळेला आपलं कसं वातावरण एक निर्मिती व्हावी त्यासाठी अभंग वगैरे सगळे लावले जातात. त्यावेळेला आपल्या एका श्रद्धावान वीराने ना ते स्पीकर सेटअप करताना ते वायर त्या लोकांना त्यांच्याकडनं काय सेट झालेली, पण अचानक काहीतरी तिकडे शॉर्ट सर्किट झालं आणि तो मोठा स्पार्क झाला तिकडे. आणि हे नंतर मला कळलं, पण नंतर मी जेव्हा उपासना सेंटरवरती आलो त्यावेळेला त्या श्रद्धावान वीराने सांगितलं की अरे आज स्पीकरचे ना वायरमध्ये काहीतरी शॉर्ट झाला आहे, मोठा स्पार्क झालेला आहे, तर ते तू आता बघ. आणि त्यावेळेला मोठा प्रश्नच पडला की मी घड्याळात बघितलं त्यावेळेस सहा वाजायला बरोबर 5 मिनटं बाकी होती. आणि हा आता प्रश्न उभा राहिला की आता स्पीकर लागणार नाहीत, बापूंचं पितृवचन होणार नाही, आणि हे सगळं माझ्यासमोर म्हणजे अक्षरशः घाम फुटला मला रे. आणि समोर 30-40 आपले श्रद्धावान भक्त ते सगळे हो तिकडे जमलेले होते उपासनेसाठी की अरे आता करायचं काय. आणि या 5 मिनटाच्या ह्याच्यामध्ये आता ही वायर मिळणार तरी कुठे, कारण हे वायर जी होती ही कॉम्प्युटरला लागणारी हे होती ती. मग आता करणार काय. शेवटी मग बापूंनीच मला बुद्धी दिली, मी ती केबल घेतली आणि आपली उदी घेतली, त्या केबलला अख्खी लावली, स्पीकरला ती अख्खी उदी लावली, आणि बापूंच्या जिथे आपल्या उपासना सेंटरमध्ये पादुका असतात तिथे नेऊन त्याच्यासमोर ठेवली सद्गुरूसमोर. आता तूच बघ ही केबल बघ, आता हे मला काहीच माहीत नाही, आता हे 30 ते 40 श्रद्धावान जे आले आहेत उपासनेसाठी आले आहेत त्याच्यासाठी तू तरी काहीतरी कर सांगितलं. एवढीच फक्त मी त्याच्याकडे प्रार्थना केली. आणि काय म्हणजे काय त्याचं सद्गुरूच आपलं अकारण कारुण्य म्हणा का काय आहे, मी जशीच्या जशी हरिओम श्रीराम बापू आता तूच बघ असं केलं आणि जी मी प्लग इन केली त्या स्पीकरमध्ये आणि न काय होता न शॉर्ट सर्किट होता ती अख्खी उपासना त्याच्यावरती त्या केबलवरती झाली. आणि उपासना झाली, पितृवचन पण अख्खं 1.5 तासाचं सगळं त्याच्यावरती सगळं त्या केबलवरती झालं. नंतर बघ नंतर ज्या वेळेला उपासना जशी संपली, पितृवचन सगळं झालं आणि ती केबल ॲटोमॅटिक बंद झाली. त्याच्या म्हणजे तेच सांगायचं तात्पर्य एवढं होतं की फक्त बापूंनी त्या तात्पुरता उपासनेपुरती ती केबल चालू करून दिली, मला फक्त तेवढ्यापुरताच फक्त चालू करून दिली. एवढंच हे आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञा.